वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशात सर्वजण. आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे विंटर स्किन केअर टिप्स. तर हिवाळ्यामध्ये आपली स्किन खूप ड्राय होते, डल होते आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप त्राससुद्धा होतो, इरिटेट होतं. तर यापासून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करेन ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यामध्ये सर्वांना स्किनचा प्रॉब्लेम होतो. तर आपली स्किन ड्राय होते, डल होते आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो, खूप इरिटेट होतं. तर यापासून आपण कशी सुटका करू शकतो याच्याबद्दल काही टिप्स आहेत जे तुम्हाला फक्त फॉलो करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्याला अंघोळ करताना अशा कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत ज्याच्यामुळे आपली स्किन छान स्मूथ राहील, ज्याच्यामध्ये आपल्या स्किनमध्ये ऑइल राहील, म्हणजे आपली स्किन ड्राय होणार नाही. तर हिवाळ्याच्या वातावरणामुळे म्हणजे हवामानामुळे आपल्या चेहऱ्यावरचं जे नॅचरल ऑइल असतं ते कमी झालेलं असतं आणि त्याच्याचमुळे आपल्याला ह्या ड्राय स्किनचा त्रास सहन करावा लागतो. आपल्याला अंघोळीचे जे प्रमाण आहे ते कमी करावं लागेल. म्हणजे काही जण दिवसातून 2-3 वेळा अंघोळ करतात. तर आपल्याला कमीत कमी वेळा अंघोळ करायची आहे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरील नॅचरल ऑइल आहे ते तसंच राहील. तर दुसरा मुद्दा आहे गरम पाणी. तर थंडीमध्ये कोणाला आवडत नाही की गरम पाण्याने छान अंघोळ करावी. सर्वांनाच गरम पाण्याने अंघोळ करायला आवडते, पण ते चुकीचं आहे. कारण गरम पाण्याने अंघोळ केल्याने आपल्या चेहऱ्यावरचा जो ऑइल असतो तो कमी होतो आणि त्याच्यामुळे आपली स्किन ड्राय होते. तर तुम्ही अंघोळ करताना कमीत कमी गरम पाण्याचा वापर करा. कोमट पाण्याने अंघोळ करा म्हणजे तुमची स्किन आहे ती मुलायम राहील. तर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे साबण, फेस वॉश जे तुम्ही वापरत असाल ते थोडंसं माइल्ड स्वरूपाचं वापरा म्हणजे त्याचा स्किनवर जास्त परिणाम होणार नाही. जर तुम्ही अंघोळ करताना साबणाऐवजी जर बेसन वापरलं तर ते उत्तमच आहे. मी स्वतः थंडीमध्ये बेसनाने अंघोळ करते. बेसनमध्ये तुम्ही थोडंसं पाणी किंवा दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल आणि चिमूटभर त्याच्यामध्ये हळद टाकली तरीसुद्धा उत्तमच आहे. तुम्ही नक्की याचा प्रयोग करून बघा. जर तुम्ही बेसनाने अंघोळ केली तर जी अंघोळीनंतर आपली स्किन ड्राय होते ती होत नाही, मुलायम राहते. तर थंडीमध्ये अंघोळ करताना साबणाऐवजी तुम्ही बेसनचा यूज करा. त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला परिणाम दिसेल. हिवाळ्यामध्ये तुम्ही स्क्रबिंग करू नका कारण आपल्या चेहऱ्यावरचं जे नॅचरल ऑइल असतं ते आपल्या चेहऱ्यावर तसंच राहावं, कमी होऊ नये. कारण ऑलरेडी हिवाळ्यामध्ये जसं की तुम्हाला आत्ताच म्हणाले की हिवाळ्यामध्ये हवामानामुळे आपल्या चेहऱ्यावरचं जे ऑइल असतं, नॅचरल ऑइल असतं ते कमी होत असतं आणि त्यामध्ये जर तुम्ही स्क्रबिंग केला तर ते अजून कमी होईल. हिवाळ्यामध्ये ड्राय स्किनपासून जर वाचायचं असेल तर स्क्रबिंग टाळा. तर हिवाळ्यामध्ये अंघोळ करून झाल्यावर तुम्हा सर्वांनाच अनुभव येत असेल आपली बॉडी, आपलं फेस ड्राय होतं, त्याने आपल्याला इरिटेट होतं. पण तसं होऊ नये, तुमची स्किन आहे ती मुलायम राहावी, छान सॉफ्ट राहावी. तर यासाठी तुम्हाला एखाद्या बॉडी लोशनचा वापर करावा लागेल. त्यामुळे तुम्ही चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला जे सूट होईल असं बॉडी लोशन यूज करा. आणि बॉडी लोशन जर नसेल तर तुम्ही कोणतंही ऑइलसुद्धा, बॉडी ऑइलसुद्धा यूज करू शकता जेणेकरून तुमची जी स्किन आहे, तुमची जे बॉडी आहे ती छान मुलायम राहील. तर थंडीमध्ये जास्त परिणाम आपल्या चेहऱ्यावर, आपल्या फेसवर होत असतो. आपला चेहरा आहे तो डल होतो, ड्राय होतो, काळपट होतो आणि तुमचा चेहरा जर तुम्हाला छान मुलायम ठेवायचा असेल, सॉफ्ट ठेवायचा असेल तर त्यासाठी मॉइश्चरायझरचा नक्की वापर करा. त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचं, चांगल्या क्वालिटीचं आणि जे तुम्हाला सूट होईल असं मॉइश्चराइज निवडा. त्याचबरोबर जे लोक बाहेर जात असतील, जॉबसाठी जात असतील किंवा बाहेर कुठेही पडत असतील तर सनस्क्रीन लावायला सुद्धा विसरू नका. तर तुम्ही मॉइश्चराइज आणि सनस्क्रीन ह्याचा कायम वापर करा. या सर्व गोष्टींसोबतच जसं की क्रीम किंवा काही गोष्टी आपल्याला फॉलो करावे लागतील. जसं की कोमट पाणी वापरणं, जास्त गरम पाण्याने अंघोळ न करणं, चांगल्या क्वालिटीचं सनस्क्रीन किंवा मॉइश्चराइज लावणं. याच्यासोबतच हायड्रेट राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे थंडीमध्ये आपल्याला पाण्याची जास्त गरज वाटत नाही, तहान लागत नाही. तरीसुद्धा जर तुम्हाला तुमचा फेस आहे, चेहरा आहे तो छान टवटवीत किंवा सॉफ्ट, मुलायम ठेवायचा असेल तर हायड्रेट राहणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे भरपूर पाणी प्या म्हणजे तुम्हाला त्याचा नक्कीच परिणाम दिसून येईल. तर आत्ता मी तुम्हाला ज्या सर्व गोष्टी सांगितल्या त्या म्हणजे अंघोळ करताना काय केलं पाहिजे, अंघोळ करून झाल्यावर काय केलं पाहिजे, काय लावलं पाहिजे, तसंच आपण घराच्या बाहेर जाताना कोणत्या क्रीम्स लावल्या पाहिजेत, अशा तुम्हाला
सर्व गोष्टी मी सांगितल्या, पण त्याचबरोबर झोपताना सुद्धा काही गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आपण खूप आळस करतो झोपताना. आपण आपल्या चेहऱ्यावरचा मेकअप असू देत किंवा चेहरा साधं धुणं असू दे, आपण करत नाही, आपण आळस करतो, पण त्याचा परिणामसुद्धा आपल्या चेहऱ्यावर होत असतो. त्यामुळे दिवसभराची जी धूळ आहे, डस्ट आहे, जी आपल्या चेहऱ्यावर असते, ती आपल्याला क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये, थंडीमध्ये माइल्ड असा फेसवॉश तुम्ही खरेदी करा आणि त्याने तुमचा चेहरा स्वच्छ क्लीन करा. म्हणजे तुमचा चेहरा छान क्लीन करून झाल्यावर नाईट क्रीम लावायची आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला जी सूट होईल चांगल्या क्वालिटीची अशी नाईट क्रीम खरेदी करा आणि झोपण्यापूर्वी नाईट क्रीमचा जरूर वापर करा, जेणेकरून तुमची स्किन आहे ती छान सॉफ्ट आणि मुलायम राहील. तर हिवाळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो म्हणजे ओठ फुटणं, ओठ ड्राय होणं. हा भरपूर जणांना त्रास होत असेल. आपलं फेस, बॉडी ह्याच्यासोबतच ओठांचा त्राससुद्धा खूप जणांना होतो. थंडीमध्ये खूप जणांचे ओठ फाटतात, त्याच्यातून रक्त येतं, ड्राय होतात आणि त्याच्यापासून जर तुम्हाला सुटका करायची असेल तर तुम्ही ओठांना जास्त जीप लावायची नाही. काही जणांना सवय असते की आपण सतत ओठांना जीप लावत राहतो, लीक करत राहतो. त्याच्यामुळे अधिक आपले जे ओठ आहेत ते ड्राय होतात, फाटतात. तर त्याच्यापासून जर तुम्हाला सुटका करायची असेल तर तुम्ही जास्त तुमच्या ओठांना जीप लावू नका, लीक करू नका. म्हणजे तुमचे ओठ आहेत ते जास्त ड्राय होणार नाहीत. ओठांना मुलायम ठेवण्यासाठी, सॉफ्ट ठेवण्यासाठी लिप बामचा यूज करा. म्हणजे तुमचे ओठ आहेत ते छान मुलायम राहतील. त्याचबरोबर तुमच्याकडे जर लिप बाम नसेल तर तुम्ही चक्क घरातलं जे आपलं साजूक तूप असतं ते सुद्धा लावू शकता. रात्री लावून झोपलात तरी चालेल, दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही तूप लावू शकता. म्हणजे तुमचे जे फाटलेले ओठ असतील, ड्राय ओठ असतील, ते तुमचे छान मुलायम होतील. आणि अजून रामबाण उपाय आहे तो म्हणजे बदामाचं ऑइल. तर बदाम तेलसुद्धा आपल्या ओठांसाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की यूज करून पहा. म्हणजे तुमचे ओठ आहेत ते जास्त ड्राय होणार नाहीत आणि फाटणार नाहीत. तर सर्वांनाच हिवाळ्यामध्ये आपल्या ड्राय स्किनपासून सुटका मिळवायची असेल तर तुम्ही ह्या छोट्या गोष्टी जर फॉलो केलात थंडीमध्ये तर नक्की तुम्हाला त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आता माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.